नमस्कार, शेतकरी कृषी दर्शन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। मित्रांनो, परतीचा पाऊस हा चालला आहे, गाशा गुठाळेल असा अंदाज आहे। तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की परतीचा पाऊस कधी चालला जाणार आहे। तर त्या अगोदर एक सावधान आणि चिंता वाटणारी बातमी आहे, कारण सावधान चक्रीवादळ सातारा वडूज मार्गे जाणार मुंबईला। दरम्यान रविवारपासून पाऊस आपला गाशा गुंडाळेल, गारवा वाढेल व धुके पडायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे। तर आणखीन किती जिल्ह्यात पाऊस पडणार आहे तेही तुम्हाला सांगणार आहे, आणि किती तालुके गावं या भागात मुसळधार पाऊस पडणार आहे तेही सांगणार आहे। तर मित्रांनो, एक छोटीशी विनंती, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा। तर बंगालच्या उपसागरात तयार झालेली आणि आंध्रच्या विशाखापट्टणम किनारपट्टीवरून अरबी समुद्राकडे निघालेले चक्रीवादळ कालपासून हैदराबादच्या थोडेसे दक्षिणेला सरकले आहे। हे चक्रीवादळ आज तारीख 15 सातारा जिल्ह्यात धडकण्याची शक्यता आहे, त्यामुळे मान खटाव कोरेगाव साताऱ्यासह जिल्ह्याभर वादळासह मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे। तर चक्रीवादळ हे मंगळवारी पहाटे विशाखापट्टणम किनारपट्टीवरून हैदराबाद मार्गे नांदेड असा प्रवास करणे अपेक्षित होते, पण प्रत्यक्षात ते हैदराबादच्या दक्षिणेला सरकले। मग त्याचा प्रवास महाराष्ट्राच्या दिशेने सुरू झाला, मात्र नांदेड टळल्याने ते दक्षिण नगर जिल्ह्यात प्रवेश करण्याची शक्यता कमी झाली। नांदेडऐवजी तो सोलापूर शहरापासून सुमारे 160 किलोमीटर कर्नाटकच्या सीमेवर आज बुधवारी पहाटे ते केंद्रित झाले होते। दक्षिण नगर जिल्ह्याऐवजी आज गुरुवारी ते कर्नाटकहून जत व अक्कलकोट येथून महाराष्ट्रात प्रवेश करेल। ते व सायंकाळी सातारा वडूजला पोहोचेल। सातारा व वडूज ही ठिकाणी चक्रीवादळाचे केंद्र असेल। ही अंतर नगर शहरापासून 200 तर भीमा नदी काठीच्या श्रीगोंदे तालुक्यातून सुमारे 120 किलोमीटर उंचीवर आहे। या वादळाचा प्रभाव चारही दिशांना 100 किलोमीटरपर्यंत आहे, त्यामुळे भीमा नदीच्या पलीकडे पावसाचे प्रमाण कमी आहे। तर सातारा व वाळूज भागात वादळी होण्याची शक्यता आहे। हे चक्रीवादळ आज गुरुवारी सायंकाळी मुंबईच्या दिशेने कूच करायला सुरुवात करेल, मात्र त्याने यापूर्वी दिशा बदलली असल्याने मुंबईत न जाता रत्नागिरी जिल्ह्यातील केळशी बंदरातून ते अरबी समुद्रात प्रवेश करेल व त्याचा संभाव्य मार्गात वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे। दरम्यान रविवारपासून तारीख 18 पाऊस आपला गाशा गुंडाळेल, गारवा वाढेल व धुके पडायला सुरुवात होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे। हवामान खात्याच्या संकेतस्थळानुसार दिशा काहीशी बदलून चक्रीवादळ दक्षिणेकडे सरकल्याने दक्षिण नगर जिल्ह्यात त्याचा प्रवेशाचा धोका टळला आहे। उद्या ते सातारा वडूज भागात केंद्रित होईल, तेथे वादळी पाऊस होईल। उत्तमराव निर्वत, अभियंता जलसंपदा विभाग। तर आंध्र प्रदेश चक्रीवादळ कर्जत जामखेड मागेला चाललं मुंबईला। शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपले यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दर्शन चॅनल सबस्क्राईब करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।